एम याच्यामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण ते बघूयात. मटकीची भाजी आपल्याला बनवायची आहे. इथे मी पावशेर मटकी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून अशी घ्यायची आहे. मी ते शेंगदाणे 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याच्यात लसूण टाकून असं छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे वाटण त्याचं. आणि टमाटा, कोथिंबीर, कढीपत्ता आणि इथे बघू शकता मी मसाला घेतलेला आहे. 1.5 चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. 1.5 चमचा मी 1 चमचा मी ग्रेव्ही मसाला घेतला आहे. 1 चमचा मी अंबारी मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. 1 चमचा मी हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा मी इथे धना पावडर घेतलेली आहे. आता इथे आपण पातेलं ठेवून घेऊया गॅसवर. मी इथे पातेलं ठेवून घेतलेलं आहे. 2 चमचे आपण 2 किंवा 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेत आहे. इथे बघू शकता 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण अर्धा चमच्याच्यात मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घेणार आहोत. आता याच्यानंतर आपण जिरे मोहरी परतवून झाले की आपण टमाटे छान परतून द्यायचे आहेत. टमाटे छान परतून घ्यायचे. आपण आता इथे शिजलेले कोथिंबीर टाकून घेणार. आणि आता आपण आपले टमाटे कोथिंबीर छान परतून झाली की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा आहे. आता आपण इथं हे जळलेलं वाटण शेंगदाण्याचं टाकून घ्यायचं आहे. मी 1 वाटी इथे वाटण करून घेतलेलं होतं शेंगदाण्याचं. ते जळून घेतलेलं आहे आणि मी त्याच्यातच 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून असं छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं. आता हे वाटण टाकल्यानंतर आपण छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यात अशा पद्धतीने तिखट सगळे मसाले आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट परतून घेतलं आहे. नंतर आपण त्याच्यात मसाले टाकून परतून घेतलेलं आहे. आता इथे आपण कोथिंबीर पण थोडी मी ठेवून बाजूला ठेवली होती. ती पण आता याच्यात टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता याच्यात आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे तेल सुटण्यासाठी. आणि याला छान थोडं शिजून घ्यायचं आहे. आता या फोडणीला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची मटकीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. खूप छान लागते. थोडं थोडं पाणी टाकून असं याला तेल सुटेपर्यंत थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. एकदम नाही टाकायचं. मग त्याचा सगळा पूर्ण मसाल्याचा त्याचा स्वाद त्याच्यामध्ये उतरतो. ते बघू शकता. ह्या मसाल्याला आपण परतून घेतलेला मसाला छान असं थोडं पाणी टाकून शिजू द्यायचं आहे. नंतर आपण आता याच्यामध्ये मटकी टाकून घेणार आहोत. मटकी मी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे बघू शकता 2-3 पाण्यामध्ये. आता हिला आपण टाकून घ्यायचं थोडी थोडी करून. आणि तुम्हाला घट्ट पातळ जशी ठेवायची आहे तसं तुम्ही ठेवू शकता. इथं मी थोडी पातळच करणार आहे. आता याच्यामध्ये आपण या स्टेजला आपण आता मटकी टाकून छान त्या मटकीला पण फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. आता मी पूर्ण मटकी टाकून घेतलेली आहे. इथे बघू शकता आपल्या मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. हिला पण आता छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर आपण शेवटी आपल्याला घट्ट ठेवायची की पातळ ठेवायची त्यानुसार आपण त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तिथं मी थोडी पातळ करणार आहे रस्सा भाजी. मटकीला पण 5-10 मिनटं छान परतू द्यायचं आहे मसाल्यामध्ये. मग त्या मसाल्याचा स्वाद त्या मटकीमध्ये उतरतो आणि मग खायला पण भाजी चवदार छान लागते, चविष्ट लागते.
इथे बघू शकता आता आपण इथं छान आपले मटकी आता फोडणीमध्ये परतून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये 1 तांब्या पाणी टाकून घेणार आहे मटकी शिजण्यासाठी. अशा पद्धतीची मी मटकीची रस्सा भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या मटकीच्या भाजीला आपण पाणी टाकल्यानंतर याला 10-15-20 मिनटं आपण आता छान तिला शिजून घेणार आहोत. ह्या मटकीच्या भाजीला इथे बघू शकता अजून ती आपली कच्चीच आहे. तिला शिजण्यासाठी आपण मी 1 किंवा 1.5 तांब्या तुम्ही पाणी टाकू शकता आणि तिला छान शिजून 10-15-20 मिनटं छान शिजून घ्यायची. त्याचा पूर्ण मटकीच्या भाजीचं त्याच्यात उतरतं, मग त्याच्यात ती भाजी छान लागते. आता याला 15-20 मिनटं आपण शिजू देणार आहोत. याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. इथे बघू शकता आपली भाजी 15-20 मिनटं शिजून झालेलं आहे. असा छान असा आपल्या तेलाचा तरी आलेली आहे आपल्या भाजीला. इथे बघू शकता अशी छान मटकीच्या भाजीला बघता क्षणी अशी खावीशी वाटते. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपली पूर्ण भाजी उकळून झालेली आहे. इथे बघू शकता आता आपण 1.5 चमचा किंवा 1 चमचा आपण अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मी ते 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर 5 मिनटं छान उकळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने म्हणजे आपलं पूर्ण मीठ मिक्स होतं. इथे बघू शकता अशी छान आपली मटकीची भाजी इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.